नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। तर आज आपण क्रिसमस स्पेशल मावा केकची रेसिपी बघणार आहोत आणि हा केक आपला एगलेस असणार आहे। शिवाय स्पॉन्जी आणि सॉफ्ट केक कसं बनवायचा ते सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे। तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात। केक करण्याआधी मी इथे कुकरच्या डब्याला ग्रीस करून घेणार आहे। डब्याला आतमधून ग्रीस केल्यावर ह्यामध्ये बटर पेपर घालून घेऊयात। बटर पेपर घातल्यानंतर ह्या बटर पेपरवरती सुद्धा आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे। तर इथे माझं डब्याला ग्रीस करून झालेला आहे। त्यानंतर हा डबा आपल्याला बाजूला ठेवायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथे घरगुती मावा कसा बनवायचा ह्याची रेसिपी सुरुवातीला पाहू। तर त्यासाठी मी इथे 1 टीस्पून बटर टाकून घेते। त्यानंतर पाव कप दूध यामध्ये ओतून घेऊ। बटर आणि दूध टाकल्यानंतर हे थोडंसं ढवळून घ्यायचं आहे। ढवळून झाल्यानंतर ह्यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर ॲड करायचं आहे। मिल्क पावडर टाकल्यानंतर पुन्हा हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता की इन्स्टंट मावा रेडी झालेला आहे। त्यानंतर आता आपण आपल्या केकला सुरुवात करू। तर इथे मी एका भांड्यामध्ये 120 ग्रॅम बटर टाकून घेते। त्यानंतर ह्यामध्ये 1 कप साखर पावडर टाकूयात आणि त्यामध्ये विक्सने क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत मिक्स करून घेऊयात। तर इथे आपला क्रीमी टेक्स्चर आलेला आहे। त्यानंतर आता ह्यामध्ये 1.5 कप मैदा ॲड करू आणि त्याचसोबत 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा ह्यात घालू। त्यानंतर पुन्हा एकदा विक्सने ढवळून घ्यायचा आहे। ढवळून घेतल्यानंतर ह्यात पाव कप दही घालायचं आहे आणि इथे आपल्याला ताजंच दही वापरायचं आहे। दही घातल्यावर पाव कप दूध घालूयात। दूध घातल्यानंतर मीडियम कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला बॅटर फेटून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण जो आधी मावा तयार करून घेतलेला होता त्याचे बारीक बारीक तुकडे करून ह्या बॅटरमध्ये टाकून घेऊ। त्यानंतर पाव चमचे वेलची पावडर ह्यामध्ये टाकूयात। वेलची पावडर टाकल्यावर पुन्हा हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे। तर इथे आपलं फायनली बॅटर रेडी झालेलं आहे। त्यानंतर हे बॅटर कुकरच्या डब्यामध्ये ओतून घेऊ। त्यानंतर ह्या बॅटरची वरून सरफेस प्लेन होईपर्यंत आपल्याला इथे डबा टॅप करून घ्यायचा आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता की बॅटरची सरफेस वरून प्लेन झालेली आहे। त्यानंतर ह्या बॅटरवरती ड्राय फ्रूट टाकून घेऊ। तर आता हे बॅटर आपण बेक करून घेऊ। त्यासाठी सर्वात आधी मी इथे कुकर 5 मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलेले होते। तर त्या कुकरमध्ये आता मी हे बॅटर ठेवते आहे आणि आता आपण बिना शिट्टीशिवाय कुकरला झाकण लावून घेऊ। त्यानंतर 45 मिनिटं केक बेक होण्याची वाट पाहायची आहे। तर आता आपली 45 मिनिटं झालेली आहे आणि आता आपण कुकरचं झाकण ओपन करून पाहूयात की आपला केक बेक झाला आहे की नाही ते। तर इथे मी टूथपिकने चेक करून घेते। तर इथे केक आपला टूथपिकला अजिबात चिकटलेला नाही आहे
म्हणजे इथे आपला केक बेक होऊन मस्तपैकी रेडी झालेला आहे। त्यानंतर केक हा कुकरमधून बाहेर काढून थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचा आहे। केक थंड झाल्यानंतर हा केक आपण डब्यामधून बाहेर काढून घेऊ। त्यानंतर इथे आपल्याला केकचा बटर पेपर काढायचा आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपला केक मस्तपैकी रेडी झालेला आहे आणि हा केक स्पॉन्जी आणि सॉफ्ट झालेला आहे। तर हा तुम्ही क्रिसमस स्पेशल केक घरी करून बघा आणि केक कसं झालाय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्कीच कळवा। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटू अशा नवीन रेसिपीज बरोबर।